नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नंदकिशोर गिराम आर्टमध्ये। आज आपण सप्तशृंगी देवीची आउटलाईन कशी काढायची हे पाहणार आहोत। तर सर्वात पहिले ड्रॉइंग पेपरवर 2-2 सेंटीमीटरचे मार्क करायचे आहेत आणि त्याच्यानंतर जे मार्क आहे त्याला व्यवस्थितपणे अटॅच करायचं आहे आणि अशा लाईन्स मारताना खूप हलक्या हाताने त्या मारायच्या आहेत, कारण आउटलाईन झाल्यावर त्या मिटल्या सुद्धा पाहिजे। आडवे जे बॉक्स आहेत ते 14 आहेत आणि उभे जे बॉक्स आहेत ते 10 आहेत, म्हणजे 2 सेंटीमीटरचा एक बॉक्स। आणि समजायला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो फोटो डाउनलोड करा। तर आता आपण आउटलाईन काढायला सुरुवात करू। तुम्हाला रेफरन्स फोटोमध्ये बघायचं आहे की कोणत्या बॉक्समध्ये कोणती लाईन जात आहे आणि तशीच आपल्याला आउटलाईन आपल्याला काढायची आहे। तर सुरुवातीला मी ते मुकुट काढत आहे आणि तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ही आउटलाईन इथे काढत आहे। तर कोणत्या बॉक्समध्ये कोणता भाग आहे हे इथे मी बघत आहे आणि याची आउटलाईन इथे मी काढत आहे। आणि जेवढा टाईम तुम्ही तुमच्या आउटलाईनला द्याल तेवढीच परफेक्ट आउटलाईन तुम्हाला इथे बघायला मिळेल। तर मित्रांनो, ही आउटलाईन इथे मी अशीच काढत आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। आणि आउटलाईन पूर्ण झाल्यावर ज्या ग्रिड्स आपण काढल्या होत्या त्या आपल्याला कोणत्याही इरेजरने इथे इरेज करायच्या आहेत। तर मित्रांनो, ही आउटलाईन आपली इथे पूर्ण झालेली आहे आणि मी एक कम्युनिटी पोस्ट टाकणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला विचारणार आहे की हे चित्र कशाने काढू, कलर पेन्सिल, ऑइल पेस्टल की वॉटर कलर। तर नक्की वोट करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।